तुम्ही देखील मोबाईल वापरताना किंवा एखादा इलेक्ट्रिक गॅजेट वापरताना आपली मान खाली ठेवून वापरत आहात का? थोडक्यात आपण मोबाईल यूज करताना जर खाली बघून वापरत असाल, तर अशा वेळी होतं काय, की जेव्हा केव्हा आपल्या मानेची पोझिशन ही आपण खाली बघत असू, त्यावेळी आपल्या स्पाईनवरती खूप सारा लोड येतो. यामुळे त्या ठिकाणी स्टिफनेस देखील तयार होतो आणि याच्या परिणामस्वरूप आपल्याला पुढे चालून हेडॅक किंवा आपल्या मानेमध्ये झालेली स्टिफनेस किंवा आपला पोश्चर कायमस्वरूपी बदललेला आपल्याला देखील दिसू शकतो. परिणामी होणारे संभाव्य धोके टाळण्यासाठी किंवा जो काही हेडॅक किंवा इतर संभाव्य आपल्याला धोके होणार आहेत ते टाळण्यासाठी आपण आपल्या मोबाईलला आपल्या डोळ्यांच्या सरळ रेषेत ठेवणे उत्तम ठरते, खाली वाकून न बघता. परिणामी आजपासूनच आपण छोटे छोटे बदल आपल्या जीवनात सुरू केले पाहिजे आणि छोटे छोटे बदल खूप मोठ्या स्वरूपात आपल्याला नंतर चालून दिसून येतात. ही रील सेव्ह करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.